हाय नमस्कार सगळ्यांना, नमस्कार भावा. म्हणजे तुम्हाला म्हणलंच होतं मी संध्याकाळी झाले हो, संध्याकाळी जरा उशिरा व्हिडिओ येऊन पण टाकीनच. आता सकाळचाच व्हिडिओ लय उशिरा या आला तुम्हाला बरं का बघायला. पण चला आता कसं आहे भावा, बहिण जेवण फिवण झालं माझं आणि बसलो आहे बार मस्तपैकी, लाईट फिट लावलेली, चांदणाटी पोर पडलं आहे आज आणि वारं बी सुटलं आहे मरणाचं. काय वाऱ्याला काय झालं आहे काय माहीत, कुणीकडे पाऊस चालू झाला आहे का चालला आहे म्हणून कळाना काहीच कळाना. जणू काही थंडी कसं येते हिवाळ्यात कसं दिवस असतात, नुसतं वारं सुटतं नुसतं गार लागतं, माणूस घराच्या बाहेर बी निघत नाही, तसलंच झालं आहे वातावरण. नाईट पेंट घातलेली मी, नाईट पेंट नाही ती बरमुडा घातलेला आहे. बरमुडा काय जीन घातलं की लय उगं मोकार गुदमरत मला, त्याच्यामुळे मी जीन फक्त इकडे बाहेर जातानाच घालतो, घरी नाही घालत. बरमुडा आपली नाही तर नाईट पेंट असती बघा, तीच घालतो मी. पण चला भावा ना बहिणी लय भावा बहिणींचा विषय आजी तुमचं लय चुकतंय तर चुकतंय. मी कुठं काय म्हणलो हे नाही चुकत म्हणून, बायकोवर बोलत नाही एवढं, बायकोने सगळं काय करून नाही बोलायचं भाऊ, भांडण वाढतं. हो एक तर दाजीला नाही उद्योग नाही काम धंदा, दाजी हाय घरीच हो, त्याच्यामुळं गप्राहून आपलं गप्रायचं आपलं, कशाला काय बोलायचं. तिकडून किती हाका मारलं किती वाढलं काही जरी झालं तरी दाजीने गपच राहणार, दाजी काही शब्द बोलणार नाही, एक शब्द बोलायचं सोडून दिलेलं आहे. मी पहिलं बोलत होतो, बोललं की भांडण वाढतं कशाहून, शिल्लक शिल्लक कारण भांडण वाढतं काय म्हणायचे तुम्हाला. मग आतापर्यंत तीच झालेलं आहे, शिल्लक शिल्लक कारणाहूनच भांडण वाढलं आपलं, मग त्याच्यामुळे बोलायचं नको ना, आपलं तोंडाला कुलूप लावलेलं बरं, कशाला मोकार वाढवायचे. मग काय आता म्हणते ना, दाजीला लई मान चढला आहे का काय बोला ना काय होय ना, तिने सगळं करायचं काय. आता मी कुठं नाही म्हणतो तिने तीच सगळं करते, मी कुठं काय नाही करीत, मी आपण काहीच नाही करीत. आपल्याला काम नको धंदा नको निस्तं बसायला पाहिजे, मला काहीच नको कामधंदा नको काही नको, मला निस्तं बसायला पाहिजे मला. मी सोकलो आहे आता कामधंदा नको मला, मी घरी बसायला आहे ना इथं खायला सोकलेलो आहे मी, काम नको. तीन लेकराबळ झाली, 15-16 वर्ष गेली, पहिल्यापासून कामधंदा नाही केला काय नाही काय नाही, आतापर्यंत बसून आरामशीर खाल्लेलं आहे मी. औ खरं सांगतो म्हणा, मी कामधंदा नाही केला आपण कुठं कशाचं, मी ती पहिल्यापासून हा मले जण फेमले कशाचं काय कामधंदा केला काय नाही काय नाही, खोटं नाटवटं सगळं म्हणायचं मग. हां काय आता तुम्हाला सांगतो को मसलं एवढी कामं, मी म्हणतो दाजीने कष्ट काबाड कष्ट कम इतकी मरणाची केली, आता ती सांगायचं तुम्हाला म्हणलं तर खोटंच वाटतं आहे ना, ऐका नाही पहिल्यापासून कष्ट पाणी केलं ती खोटंच वाटतं आहे ना. आता एवढंच मला काही एखादं वर्ष झालं दोन वर्ष घरी तर ती बी जगून द्यायनात, नीटनाटकं अन्न पाणी गिळून द्यायनात, नुसतं सारखं कामाला जा कामाला जा कामाला, जणू काय दाजीला कामाची माहितीच नाही. मी बरं आता ते घरीच आहे मी, पुढं मुढं गावात का लागलं कामची मग मी जातो कामाला, असं काय नाही. पण आता कामाला असलं तर जाईन का मोकारच कुठंतरी हिंडून येऊन तुम्हाला म्हणू काय मी कामाला गेलतो म्हणून, ते तसलं नाही ना माझं काम, खोटं बोल खोटं बोलायचं माझं काम नाही. मी हाय घरी तर घरीच आहे हो, कामाला गेलो तर कामालाच गेलो आहे, माग खत भरायला जात होतो उगत्या कामात जात होतो, तर मी रेग्युलरमध्ये उगत्या कामाचे व्हिडिओ बी टाकत होतो सगळं काय, कामाला गेल्यानंतर कामाचा व्हिडिओ टाकणारच नाही, नाही गेल्यावर काय. आता मसलं आहे भाऊ बहीण सगळे ट्रोल करतात तुम्हाला, मग मी काय तुम्हाला खोटं बोलणार आहे का, मी खोटं बोलून असतात किती बी काय बोला तरी माझं सत्य ती सत्यच असतं आहे, मग कुणी काय बी तिकडे सुळाव जरी चढवलं ना तरी सत्य असतं आजीचं. इतक्या दिवस झालं दाजी घरी तुम्ही मसलंही बोलताय मला तडातडा, मग मी काय तुम्हाला मग दाखवलंय का, त्या मला पडद्याच्या आडं नाही जमत भावा ना, ही जसं पडद्याच्या आडं चाललेलं आहे ना तसं आपल्याला पडद्याच्या आडं नाही जमत. दोन दमरी नाही जमलं दाजीला कावा आणि जमणार बी नाही ते आपल्याला, असं गेलो आहे का त्या सावलीत अंधार आहे, आता सध्याच्याला अंधार पडलेला आहे, तिकडं अंधारात जायचं मग मी तुम्हाला म्हणायचं की नाही मी कामाला गेलो होतो आज इकडं तिकडं कामाला गेलो आमकं केलं ना आत्ताच आलं दमक म्हणून, तसलं आपलं नाही. हो तुम्हाला काय माहिती का भावानं बहिणीनं, तुम्हाला दाजीचा राग येईन बरं का, पण तुम्हाला आम्ही सत्यने जे चालतोय ना सत्याचं जे आमचं व्हिडिओ असत नाही हे तुम्हाला दिसत नाही. एखादा माणूस आहे ना गरीब परिस्थितीतून प्रगती करून पोवर गेलेला आहे ना ती खपत नाही पटत नाही, ती काय ती पडद्याआड बसून आहेत ना ती तुम्हाला पटतं आहे सगळ्या गोष्टी केलेल्या, आमचं नाही पटत तुम्हाला अजिबात. कसं आहे भावानं बहिणीनं, मी काय जास्त बोलणार नाही आणि त्यात
राहिली गोष्टी दुसरं आता काय दाजीला तीन लेकर बाळ आहेत तीन लेकर बाळाची काय काळजी का बायकोची काय काळजी का गाड्या एवढा गडी परनी मारलं वय झालं केस पिकली डोक्याची पण याला काय अक्कल आहे का घरी बसून मग खायला सोकलेला आहे आता तसंच म्हणा मग काय ना का तू आम्ही गुरखतो कोणा गुरखतो लागतो तिकडं कुठं कुत्र आहे त्याच्यावर गुरखतोय बरं गुरखून द्या ते त्याचं काम करतय आहे का नाही काय इथं बसलेलं आहे बसतोय का गार लागतंय तरी बाहेर बसलोय पण आता कसं आहे भावानं बहिणीनं चला म्हणलं भाऊ बहीण आपले चांगले कसं नाही कमेंट बॉक्स बंद केल्यानंतर काय होतं की आपल्या चांगल्या भाऊ बहिणीला कमेंट करता येत नाही आणि आपल्याला जे काही उपदेश आहे ते सांगता येत नाही पण आता काय झालं आहे प्रॉब्लेम की आपण कमेंट बॉक्स चालू ठेवतो पण ही जरा ओवरलोडच व्हायला लागलं मग त्याच्यामुळं काय दाजीच्या डोक्यात आलं की खटकून कमेंट बॉक्स बंद करणार दाजी मागं आपण तसंच केलं होतं पण चला जाऊ द्या म्हणलं कसंही प्रत्येकाचं मत मांडायचा विषय असतो पण तिलाही जर नाही मला तर चांगलं माहिती आहे की एखादा वर गेला माणूस की त्याला खाली ओढण्याचा प्रयत्नच करतात ही पहिल्यापासून जरी चालत आलेली की बाबा एखादा म्हणतो का की बाबा आता ती चांगली प्रगती झाली त्याची मग बा आपण त्याच्याबरोबर आपण कसं वर जाऊ ह्याचा विषयच नाही त्याला कसा खाली खेचायचा हेच प्रयत्न करतात आतापर्यंत गपला का गुरखतो मोखरच बसलोय भावानं वय निवांत खाऊन पिऊन मस्त पैकी काम ना धंदा नाही काय नाही काय नाही निवांत बसलोय मी इथं हा आता तुम्ही जरी मला किती जरी काय म्हणले काय जरी बोललं तुम्ही जेवढे मला बोलताना तेवढं मग इग्नोर करणार लक्ष नाही देणार मी खरं सांगायची परिस्थिती हा माझं जे काम आहे ना तुम्हाला सांगतो माझं जी 2 रुपये काम व्हायचं मला माझं जे यूट्यूब चॅनलला मला व्हिडिओ बनवायचं ती बनवून टाकणारच मी हां आणि मग याच्यात मी जे आपल्याला भाऊ बहीण चांगले सांगतात मी त्यांचंच घेणार तुमचं नाही घेणार कोणाचं काही आणि पहिल्यापासून कसं आहे दाजी आता बऱ्याच भाऊ बहिणींचं म्हणणं आहे की कामाला जा कामाला जा नाही तर तुला काय बायकोच्या हाताखाली काम करावं लागेल अडचण असल्या करावं बी लागते सगळ्या गोष्टी बायकोला मदत केली म्हणून काय बैल नाही होत करावं बी लागतात काय काय वेळेस अडचणी आल्यावर घरातली कामं करावं बी लागतात पण दाजी त्या पद्धतीचा नाही दाजी लई रागीट आहे जबरदस्त ते आता कसं आहे दाजी कसं आहे गप्प आहे गप्प जास्त आपण लई ओरलोड दाखवत नाही आपलं असं काम आहे की आपल्याला एखाद्याची गोष्ट नसली पटत आपण त्याच्यावर ते लांब तुटाक असतो चेहरात लांब आणि आपण ते एखाद्याला नाही खेटत आपण नाही सारखं तसलं आहे दाजीचं काम मग तिकडे किती वर्डन काही करणं आपण एकदा नाही म्हणलं की नाही एकदा नाही बोलायचं म्हणलं की नाही विषयच नाही घेत मी ही काय मी बायकोचे विषय नाही घेत भावानं माझं म्हणजे स्वभाव असा आहे जरी मी बाहेर माझं काय मी आता मी मस्त लहानचा मोठा झालाय माझं पहिल्यापासून हे टार्गेट आहे जशाच तशी वागणे जशाच तशी वागणे ते आत्तापर्यंत आपण कधी काय दाखवलं नाही कधी दाजी असा आहे किंवा तसा आहे गप्प राहतो गप्प चला लय बोललोय मी तर कमेंट बॉक्स बंद करणार आहेत तुम्हाला काय मग तुम्हाला काय बोलायची ती बोला काय होतं कमेंट बॉक्स चालू करून ती लईच दाजीचंच काय होतंय दाजीची चूक झाली लई काय सांगायचं तुम्हाला लई दाजी चूक झाली कमेंट बॉक्स चालू करून चला म्हणलं बाबा कसं आहे पण उपयोग नाही त्याचा कमेंट बॉक्स होणार आहे दाजीचा जे भाऊ बहीण आपले चांगले आहेत ना त्यांनी लाईक करा दाजीला फक्त आता केलं सहन आणि राहिला कामाचा विषय तर त्याची मला काळजी आहे का मला जायचं का घरी बसायचं का काय करायचं नेमकं मी हे चार म्हणजे सांगणारे आहेत मला त्यांचं मी त्यांचं ऐकून मी काय त्यांना ही होईन होईल आवड
unde mă întreb, mă uită, ai gândit. Maja mână de prăsnă, mi azi ca mal zain, n-ai tu udea ca mal zain, n-ai tu paro de si ca mal zain. Doar poți să dăm YouTube channel-ul oricum, eu tot doar poți să mă la mea chat. Maja le-a crăbalanț, mi că să goai, n-apun. Mai na eu mă jeuvre mai la bazar hatala poise lagte tevde de yete das mala asa kai nai ya jari nai mai ne payment zala to purche mai ne kutai jeuvre asa kai tension genar manus nai mi maje mana cha prashna nai mala gharat jar kai nasle to mala te kai ji padnare mala ki baba aaj kai gharat hi nai ti nai munun mi ata kai karnare kamala janare ani ti mi maje lekhra wala jas hai na și mai ne zăvun metin ce poate bara alta e remis. Păi le poșunu să mă trăiesc să legă ne pantra sora vorsi să la atta două vorsi de sudun. Păi le poșunu să mă trăiesc le atta două vorsi rai le gur monun tu mi mala ca mala zan ca mala da sang alag alag da zic că iau la iară budui ca iată. O vedo că cura carva e mocară. Tin cine are o carva, nu voi nu doar रोजची रोज आपण व्हिडिओ टाकणार पण कमेंट बॉक्स बंद करणार आता मग काय बोलायचं ते बोला मग कोणाला काय बोलायचं ते कुठं कमेंट करायची तिथं करा आणि कोणा काय लिहायचं ते लिहा तुम्हीच कमेंट लिहा आणि तुम्हीच वाचत बसा मग काय तुम्हाला जर आता मी तर मागाच्या व्हिडिओमध्ये काय बोललो नाही कामाविषयीच चाललं होतं माझं सगळ्या गोष्टी सगळं मी तर काय एक शब्द वाईट नाही वाकटा नाही कुठं काय नाही त्यात काय होतं बरं सांगा बरं तुम्ही मागाच्या व्हिडिओमध्ये भावानं टाकला नाही व्हिडिओ काय होतं तुम्ही काय म्हणताय मला कामाला जा आता मी कामाची मला काळजी आहे ना राहू नेमकं ही व्हिडिओ बनवतोय मी सोशल मीडिया टाकतोय याचं 2 रुपये मिळतात मला ही एक कामाची ना कुठं बसून आहे मी मग हाय का बसून मी काहीतरी उगाच लावायचे टाळायला आणि बोलायचं कमेंट टाकून द्यायचे झाले हसायला मोकळे बघायला दुसऱ्याची मजा दुसऱ्या जळण्यापेक्षा आहे ना आपल्या जीवनात आपण काहीतरी करून दाखवा हो चला मग बाय बाय.